गुरु गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरु हे एक तत्व आहे, गुरु ही एक निष्ठा आहे आणि आम्ही ज्ञानार्थी आम्ही विद्यार्थी गुरुविण कैसी कांक्षा पूर्ती। ग्रंथ गुरु अनुभवही गुरु निसर्गामध्ये पदोपदी गुरु, पदोपदी आपल्याला गुरु लाभत असतात, त्यांचा आपण मार्गदर्शन घेत असतो। असंच शिकप्र मंडळीमध्ये गेली 36 वर्ष कार्यरत असलेले आणि तिथे प्राध्यापक म्हणून काम केलेले डॉक्टर विश्वनाथ रिसबुड यांच्याशी आज आपण पोलीस नामाच्या मंचावर बातचीत करणार आहोत। नमस्कार सर, तुमचं पोलीस नामामध्ये मनपूर्वक स्वागत। नमस्कार। मला तुम्हाला विचारायला आवडेल की गुरु तत्वाबद्दल तुम्ही काय सांगाल? फार चांगला प्रश्न विचारला, कारण आत्ताच तुम्ही म्हणाला की गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा जो मार्गदर्शन करतो, चांगलं काय आणि वाईट काय हे सांगतो आणि एक दिशादर्शनचं काम करतो, त्याला आपण गुरु असं म्हणूया। खरं सांगायचं तर माझ्या मते एक आजचा काळ हा खूप क्रांतिकारक काळ असा म्हणावा लागेल। शिक्षण क्षेत्रात खूप आमूलाग्र बदल आता घडत आहेत, त्यामुळे तंत्रज्ञान जितकं तंत्रज्ञानामार्फत विज्ञाननिष्ठ असं मार्गदर्शन करण्याची आणि त्याचंसुद्धा ट्रेनिंग सर्वांनी घेण्याची आता गरज निर्माण झालेली आहे। व्यक्ती जेव्हा जीवनामध्ये काही करू इच्छिते तर त्या विद्यार्थ्याला योग्य दिशेनं मार्गदर्शन करणं हे खूप गरजेचं असतं। मला एक सांगायचं आहे, मला जे आठवत आहे ते खरे गुरु कोण, तर मला सांदीपनी ऋषी हे खरे गुरु वाटतात, कारण त्यांच्या आश्रमामध्ये मॅनेजमेंटचा गुरु ज्याला आपण मानतो असे भगवान श्रीकृष्णसुद्धा त्यांच्या आश्रमात शिकायला आले होते, म्हणजे मार्गदर्शन घ्यायला आले होते। आणि त्यांच्याच आश्रमामध्ये सुदामा एक साधा माणूस गरीब माणूस तो विद्यार्थीसुद्धा तिथेच होता। अनेक वर्ष लोटली, दोघं आपापल्या मार्गाने निघून गेले, काही शिकून गेले आणि कालांतरानं जेव्हा सुदाम्याला श्रीकृष्णाची आठवण झाली तर गंमत बघा की सुदामा श्रीकृष्णाकडे गेल्यानंतरसुद्धा त्यांची रिलेशनशिप तशीच राहिली। अशी रिलेशनशिप शिकवणारा जो असतो तो खरा गुरु असतो आणि आत्ताच्या जगामध्ये याची खूप गरज आहे असं मला वाटतं।